गुळ उत्पादनाकरता कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध आहे. इथला गुळ चवीला रुचकर आणि रंग आकर्षक असल्यानं दरवर्षी गुळाला चांगला दर मिळतो. गेल्या वर्षी गुळाचे दर 5,000 पलीकडे गेले होते, मात्र यंदा गुळ उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गुळात साखरेची भेसळ वाढली तर शेतकऱ्यांनी शेजारच्या राज्यातल्या गुळाला याकरता जबाबदार धरला आहे. कोल्हापूरच्या बाजारपेठेत गुळाच्या विक्रीसाठी आलेल्या आनंदा गायकवाड या गुळ उत्पादक शेतकऱ्याची मोठी निराशा झाली आहे, कारण गुळाच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. खरं तर देशातली गुळाची प्रमुख बाजारपेठ म्हणून कोल्हापूरची ओळख, मात्र यंदा दर घसरल्यानं गुळ उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. सध्याचा आमचा गुळ कमी दरात लुटून जाते या शेतकऱ्यांची, तेव्हा कमीत कमी 5,000 ते 4,500 ह्या दरानुसार शेतकऱ्यांचा गुळ गेला पाहिजे, तर जे परवडणारी गोष्ट आहे. गुळाला खर्च जास्त आहे, म्हणजे गुळाला खर्च कमीत कमी 2,500 खर्च आहे आदनाला, तर कमीत कमी दर 4,000 ते 4,500 लागला पाहिजे. 3,500 सौदावर झाला पाहिजे, नाही तर मग शेतकऱ्याला ते परवडत नाही. आता काय स्थिती आहे? आता मग मार्केटला दर कमी असल्यामुळे गुळ परवडत नाही शेतकऱ्याच्या अंगावर येते. सर, गेल्या वर्षी गुळाला 5,200 दर होता, यंदा गुळ विक्री हंगामाच्या सुरुवातीला गुळाला चांगला दर मिळाला, त्यामुळे गुळ उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. मात्र आता हा दर 2,800 रुपयांपर्यंत खाली आलाय, त्यामुळे गुळ उत्पादकांची चिंता वाढली आहे. गुळाचे दर घसरण्यामागे गुळातली साखरेची भेसळ कारणीभूत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, तर स्थानिक गुळ उत्पादकांनी बाहेरच्या राज्यातल्या गुळ उत्पादकांकडे बोट दाखवलंय. गुळामध्ये साखर मिश्रण केले जाते, जी गेल्या वर्षी 10 ते 15% होती, ती यावर्षी 25 ते 30% साखर मिश्रित केली जाते. साखर मिश्रित केलेला गुळ हा कोल्ड स्टोरेजमध्ये टिकत नाही. कोल्ड स्टोरेजमध्ये 0 डिग्रीच्या खाली तापमान असल्यामुळं त्याचं दगडात रूपांतर होतं, कठीण होतं, तो फुटत नाही. तोच गुळ बाहेर काढल्यानंतर बाहेरच्या उष्णतामानामुळे त्याला पाणी सुटतं, साखरेचं पाणी सुटतं, गुळ खराब होतो. कर्नाटकातील अवघड देखील आमच्या बाजार समितीत येते, 3-4 लाख गुळाची रवे येतात. हे पहिल्यांदा बाजार समितीने देखील ही कर्नाटक आवक हिथं उतरून घेतली नसली पाहिजे किंवा थांबवली पाहिजे, त्यामुळं आमच्या बाजारपेठेची बदनामी व्हायला लागली आहे. आणि आम्ही काय घालतोय असं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचे शेतकरी देखील गुळासाखर घालत नाहीत असं म्हणत नाही, पण मर्यादित आहे. शेतकऱ्यांना गुळ उत्पादन करण्याकरता जवळपास 3,500 ते 4,000 खर्च येतो, त्यामुळं सध्याचा दर शेतकऱ्यांना अजिबात परवडत नाही. कोल्हापूरच्या अस्सल गुळाला बदनाम करण्याचं काम कर्नाटक राज्यातील गुळ करतोय, कारण कर्नाटक राज्यात उत्पादित केलेल्या गुळामध्ये जवळपास 70 ते 80% साखर घातली जाते, त्यामुळं तो गुळ कोल्हापूरच्या मार्केटमध्ये आल्यानंतर त्याच्या दराचा परिणाम इथल्या अस्सल गुळावर सुद्धा होताना दिसतोय. बाहेरच्या राज्यातल्या गुळाचा फटका सेंद्रिय गुळ उत्पादकांनाही बसलाय. तर सेंद्रिय गुळ दर आमचा जातोय 3,600 ते 3,700 रुपयापर्यंत गुळाचा दर जातोय, पण तो आता माप बसत नाही, कारण 2,800 ते 2,700 ते 2,900 आता गुळ ऊस मिळत नाही आणि तयार करायला क्विंटल 1 टनाला 1,000 रुपये खर्च येतोय. 3,600 रुपयानं गुळ विकून आता जर हे म्हटलं तर परवडत नाही ना. एकेकाळी 1,200 पेक्षा अधिक गुराळ घरं कोल्हापुरात होती, मात्र आता ती केवळ 300 आसपास उरली आहेत. उत्पादन खर्च वाढल्यानं गुराळ घरांची संख्या झपाट्यानं कमी होत गेली आहे. कोल्हापुरातल्या गुळाच्या बाजारपेठेत वर्षाकाठी 250 ते 300 कोटींची उलाढाल होते, मात्र गुळ उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही हे या व्यवसायाचं वास्तव आहे. केमिकलयुक्त गुळाला आणि सेंद्रिय गुळाला एकसारखाच दर मिळतोय असं एकूण परिस्थिती बाजार समितीत दिसून येते. सरकारनं या दोन्ही गुळाचा किमान हमीभाव ठरवला तर शेतकऱ्यांना नेमक्या कुठल्या गुळाचं उत्पादन घ्यायचं हे ठरवता येऊ शकतं, पण याच्यामध्ये सरकार कोणताही पुढाकार घेताना दिसत नाही आहे, त्यामुळं गुळ उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मिथुन राजेक्सर, प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.